सगळे. माझं नाव निधी राणे आहे. प्रोफेशनने मी एक काउन्सिलिंग सायकॉलॉजिस्ट आहे आणि जेव्हा कामातनं मोकळा वेळ मिळतो तेव्हा कधीतरी छोट्या मोठ्या कविताही लिहत असते. मग म्हटलं अशीच एखादी कविता तुमच्याशी सुद्धा शेअर करूयात. सध्या न्यू इयरचे वारे सगळीकडे वाहत आहेत आणि याच वाऱ्याच्या प्रवाहातनं ही कविता लिहिली आहे. तर मला आशा आहे तुम्हाला ऐकायला मजा येईल. कवितेचं नाव आहे किती जुनं आणि किती नवीन. सुरुवात अशी आहे. म्हणता म्हणता संपत आलं अजून एक वर्ष, उंबरठ्यावर वाट बघतंय नवीन एक पर्व. म्हणता म्हणता संपत आलं अजून एक वर्ष, उंबरठ्यावर वाट बघतंय नवीन एक पर्व. नवीन वर्षाची नवीन पहाट पण जुनेच आहेत सगळे व्याप. नवीन वर्षाची नवीन पहाट पण जुनेच आहेत सगळे व्याप. संकल्पांचे फक्त शब्द बदलले, बाकी तर आहे ती नुसती थाप. जुने चेहरे हसत आहेत घालून नवीन आशेचे मुखवटे. जुने चेहरे हसत आहेत घालून नवीन आशेचे मुखवटे. स्वतःत बदल घडवून आणण्याचं भूत राहू दे ॲटलिस्ट 2 ते 4 तरी आठवडे. जुनेच असलो आपण तरी नवीन असतील आपले रंग. जुनेच असलो आपण तरी नवीन असतील आपले रंग. निश्चयाकडच्या वाट चालीत फक्त आळसाचा नको पडू दे भंग. जुने सण होतील नवीन उत्साहामध्ये साजरे. जुने सण होतील नवीन उत्साहामध्ये साजरे. नवीन अडचणींना बघून तोंडून निघणाऱ्या नेहमीच अरे बापरे. जुने असले प्रश्न तरी कदाचित उत्तरं बदललेली असतील. जुने असले प्रश्न तरी कदाचित उत्तरं बदललेली असतील. स्वतःची जास्त गॅरंटी देऊ नका, कारण आज आवडणाऱ्या गोष्टी उद्या नावडीच्या झालेल्या असतील. कॅलेंडर नवीन असलं तरी वार आणि महिने असतील जुनेच. कॅलेंडर नवीन असलं तरी वार आणि महिने असतील जुनेच. तारीख बदलली आहे पण परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न लागणारे तुमचेच. नवीन वर्षात मिळेल जुन्या आठवणींना नवीन अनुभवांची साथ. नवीन वर्षात जुन्या आठवणींना मिळेल नवीन अनुभवांची साथ. नको ते बाजूला सारून आणि हवं ते सोबत घेतल्याशिवाय आयुष्यात कशी बनेल बात. नव्या जुन्याचा खेळ आहे कधीही न संपणारा. हा नव्या जुन्याचा खेळ आहे कधीही न संपणारा. हेही वर्ष गेलं हे ओळखीचंच वाक्य नव्याने बोलायला हातात आहेत फक्त महिने 12. हातात हात घालून असतील बऱ्याचदा गेल्या वर्षाचा खेद आणि नवीन वर्षाची उमेद. हातात हात घालून असतील बऱ्याचदा गेल्या वर्षाचा खेद आणि नवीन वर्षाची उमेद. किती जुनं आणि किती नवीन यापेक्षा जगण्याला गमतीदार बनवण्यासाठी गरजेचे असतात ते असेच नवीन वर्षासारखे वेध. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं असो आणि तुम्हाला उत्तम मानसिक, भावनिक आणि शारीरिक स्वास्थ्य लाभो हीच सदिच्छा. कविता आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि मंत्रणाला म्हणजेच अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.